सुरू झाला सुरू कशा थांब अरे अरे कशा थांबणार कशा थांबणार उसका अंगार काढणार बाब्या आता गावात धाम येईल का खबरच मरे कुकडे मरू लागला आणि मनशाल मी तसे 2 दिवस परवाच करता तिसरे डायरेक्ट वर बघी किती इलाज करून घे त्याचे अरे तू समजून गेलस काय चालणार रे बाबा हे सगळं त्या भविष्यवाल्यान मेल्यान कळून घायली मागं बाय दृष्टी जाऊन सांगून आज लिंबू खाऊ दिलो आणि साबून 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 नाही ना आणि 500 रुपये घेऊन गेलो ते 500 रुपये शिक्षी बहुते असं आता मेलो डांगूर वटान पडता रे आता मिळलो ते तुझं अरे अरे देवा आम्ही घायल तेवढी टोपी तू आणि उलट्या पंडित असेल बरे अंगार असेल बरे बघा पंडित माकी एक टोपी घायल तो घायलो तुका बी घायलो अरे माक टोपी घायल तो घायलो तुक बी टोपी घायलो माका बी घायल तसं बरोच छान भविष्यात उडतो ना तो बरो हुशार असतो आता काय ना काही मिळणार बरे फुट मला मारायला का सोडचे ना तशाच करायचं का सोडचे ना की सांगू दे आणि की सांगू देऊ आणि तू ही भाषी बांधून राहील रे का भाषिक म्हणा किती सांगू देवा हाय की भाषिक बांधून अनेक लग्न उठलं पण केला बा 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 माझ्या ना वडिलांक लोक आहे ना तकली किटकिट रे बाबा किती चालत रे अरे रामू हा बी मरे त्या भविष्याला नादा पडणं हे सगळं करून गेला माल तू मला ते खूप स्टोरी असा राम सांगतो